नमस्कार. या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त भरतनाट्यम कशासाठी आणि कुणी जॉईन व्हायचं, भरतनाट्यमच्या रिलेटेड थोडे आम्ही क्वेश्चन्स काढले, हे आम्ही मॅडमला विचारणार आहेत या टॉकमध्ये. आणि जर तुम्ही मॅडमची सिरीज बघितली नसेल, यशस्विनी सिरीज बघितली तुम्ही जाऊन बघा, आम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये घालणारच. आमचा प्रश्न असा आहे, पहिला प्रश्न असा आहे की भरतनाट्यम म्हणजे ॲक्च्युली तुमच्यासाठी काय? ॲज पर गुगल आम्हाला माहिती आहे थेअरी जी सगळी येते ते, पण ॲज पर यू भरतनाट्यम म्हणजे काय? भरतनाट्यम इट्स अन आर्ट, एक कला आहे, आपली संस्कृती आहे. आणि ही कला आणि अशी संस्कृती आहे की इट्स नॉट गोइंग टू बी एव्हरीवन्स कप ऑफ टी. काही लोकांना त्याच्यामध्ये आवड असते, टॅलेंट असते, त्याने ती रेकग्नाइज करून त्याला परस्यू करून पुढे ते जाऊ शकतात. सो वेअर वी मेंटेन आवर कल्चर. अँड भरतनाट्यम बघायला गेलं तर इफ यू ॲक्च्युली सी भरतनाट्यमचे स्टेप्स वगैरे, इट इज अ कम्प्लीट, इट्स अ योगा फॉर्म ओनली. It will enhance your health. You will remain fit mentally. You will be healthy physically. You will be healthy. At the same time, if you love it, it gives you a different kind of joy. It's very joyful. ओके. आणि ह्याच्यात किती प्रकार आहेत ॲक्च्युली भरतनाट्यम म्हणजे? भरतनाट्यम इट इज वन ऑफ द क्लासिकल डान्सेस. जसे इंडियामध्ये 7 क्लासिकल डान्सेस आहेत. कथकली आहे, कुचिपुडी आहे, मणिपूर, ओडिसी, कथक. तर भरतनाट्यम इज वन क्लासिकल आर्ट फ्रॉम द स्टेट ऑफ तामिळनाडू. आणि भरतनाट्यम म्हणजे भाव, राग आणि ताल एकत्र आलं त्याचं नाट्य, डान्स फॉर्म. आणि असे अनेक प्रश्न आहे की ते एक कुठल्या पण करिअरमध्ये जायला एक क्वालिटी लागते. म्हणजे म्हटलं असं भरतनाट्यममध्ये प्रवेश करण्यासाठी कुठली क्वालिटी असायला पाहिजे त्या मुलीमध्ये किंवा त्या जाणाऱ्या व्यक्तीमध्ये? खूप चांगला प्रश्न विचारलास तू. बेसिक क्वालिटी आहे तुमची आवड. ज्या आवड आहे दॅट इज अ बेसिक क्वालिटी. कारण एकदा तुम्हाला त्याच्यात आवड असली देन तुम्ही त्याच्यात पुढे जाऊ शकता. फिजिकली यू हॅव टू बी फिट असायलाच पाहिजे. नाही, एकदा 4 वर्षाचा मुलगा असेल त्याला कसं कळणार की बाई माझी आवड आहे म्हणून त्याला कसं दाखवून द्यायचं? हो, ऍक्च्युली जी खूप लहान मुलं असतात ते कम टू क्लास त्यांनाच माहित नसतं. ऍक्च्युली पहिली 2 वर्ष तर काय चाललंय तेच त्यांना कळत नाही, पण ते ग्रॅज्युअली मग डेव्हलप होतं. एकमेकांना बघून, बाकीचे स्टुडंट्सना बघून वगैरे, मग ते ग्रॅज्युअली डेव्हलप होत जातं. याच्यासाठी पॅरेंट्सने केवढ्यापर्यंत सपोर्ट त्यांना करायला पाहिजे किंवा कसं असायला पाहिजे? Parents 1-2 वर्ष तर they should be patient and observe what is happening. Because if the child likes the art, then the child will automatically show interest. Yeah. Like supposing I'll give one example. If the child doesn't like coming for class, then the child will start making excuses. The moment the child starts making excuses and not wanting to go for class, is the first sign that the child doesn't like the art. Okay. Like in my class, I'll tell you, I had some students who are very small. They come, they enter the class and they start crying. And they want to rush back to their mamas. So in that case, I tell the parents that leave them, give them time. If they like, they will come back. Like recently, I did this Arangetram. I had one student of mine, Tarini. She came to my class when she was around 4 or 5. Moment she will enter the class, she will cry and want to go back. Then I told her mother that give her a break. Then she took a break for 1 year. And Tarini, she herself told her mother she wants to come back. And once she came back, there was no turning back. She is there. She is performed the Arangetram now. Wow. So I told you, that interest, it gradually develops. And if the child likes it, you will automatically understand that the child is liking it. आणि भरतनाट्यममध्ये जर काहीतरी मोठं करायचं असेल तर बेबी स्टेप काय असायला पाहिजे? म्हणजे सुरुवात कुठून करायला पाहिजे ॲक्च्युली? For the newcomers or to something achieve in a big Bharatanatyam? See, again, this field is very vast. You can, many things are that you can choose of your interest. Like if you like teaching, you go for teaching field. If you like to be a performer, then you tie up with various organizations and you go there for the performances. Then so it depends on what you want, whether you want to go in teaching field or you want to go in performing field, or you want to maintain it only for yourself. ओके. आणि जेवणाची किंवा हेल्थची म्हणजे हेल्थची काळजी कशी घ्यायची? या हेल्थची काळजी ॲक्च्युली सांगायला गेलं तर इंडियन फूड इज व्हेरी गुड, व्हेरी न्यूट्रिशियस. You have that food, that's it. Include leafy vegetables, which is very necessary. Actually, and what I would suggest is avoid packaged food. आम्ही ते विचारणार होतो की जंक फूड Yeah, just avoid that. Avoid packaged food. Go for something that is natural, like dry fruits, green vegetables. आणि जर कोणाला जर भरतनाट्यम शिकायचं असेल तर फायनान्शियली जर वीक असेल, म्हणजे त्यांची होत नाही, खूप इच्छा आहे मला शिकणं, त्याने कसं शिकावं? ऑनलाईन का पॉसिबल नाही? ते ऑनलाईन शिकणं म्हणजे वेगळं नाही. पॉसिबल तर नाहीये.
ॲक्च्युली हा खूप सुंदर प्रश्न विचारलास तू आणि मला पण असं वाटतं की देर आर स्टुडंट्स गर्ल्स हू वॉन्ट टू लर्न बट ड्यू टू फायनान्शियल कंडिशन दे कॅनॉट. So I feel personally that it is the gurus who should come ahead, go ahead and reach out to these students, which I'm planning. That is my next step now. ओके. I've got this place now by the grace of God. So I don't have the responsibility of paying rent or something like that. So I can give my time to such students who are willing to. And I would like to tell the students who are watching me there and wish to learn, and due to some reason, financial reason, you cannot make it, you do approach me. I will definitely help you. मॅडम इथे नंबर आमी डिस्क्रिप्शनान किंवा स्क्रीनर आमी घालतलेच. सो आमकां मॅडम असो एक प्रश्न आहा की तुमी आतां शब्द यूज करता तुमी गुरून पळोवपाक म्हणजे गुरू हॅज टू रीच टू द पिपल्स. Yeah. सो ॲक्च्युली मुलांनी म्हणजे तो मनी फॅक्टर हो. बाजूला ठेवून थोडं नाही, आता- समाजासाठी आता प्रश्न असा आहे की बा गुरुला कसं ओळखायचं की ते गुरु खूप आहेत. थोडे गुरु दाखवण्यासाठी वेगळंच काय करतात, मी नाव कोणाचीच घेत नाही, बट काहीतरी वेगळंच चालू आहे. सो आम्ही कुठून ओळखायचं की बा हा गुरु मला चांगलं शिकवणार किंवा हा गुरु माझ्यासाठी आहे. हाऊ टू नो दॅट गुरु. ऍक्च्युली मी ह्याच्यावर तर जास्त काही कमेंट करू शकत नाही. ऑब्झर्वेशन तुम्ही ऑब्झर्व करा. पण ॲक्च्युली तुम्ही कसं ओळखणार किंवा तुमच्याकडे असं काही तुमचे गुण काय आहेत जे तुमच्याकडे जेव्हा येतात ते बघून तुम्हाला सांगितलं असेलच कुठेतरी की बा आम्ही तुमच्याकडे या कारणामुळे आलो आहे. ऍक्च्युली कसं असतं ना, तर इफ यू लुक एट अन अकॅडमी अँड मेनी चिल्ड्रन गो टू अकॅडमी, खूप ओरिएंटेशन असतं लोकांबरोबर. तर व्हॉट दोज पीपल हॅव टू टेल यू about that particular academy, you go by that and they will talk to you about their experience only. नाही, पण असं पण म्हटलं जातं की गुरु शिकवताना काय बोलतो ते ऐकण्यापेक्षा गुरु पाठीमागे काय करतो त्याच्यावर थोडं लक्ष ठेवा. त्याच्यानंतर कळणार गुरु कसा आहे तो, हे कितपत खरं आहे. आणि तेच म्हणून मी सांगितलं ना, ऑब्झर्वेशन. म्हणजे ते म्हटलं Observation is the काय best. ऑब्झर्व करायचं गुरुबद्दल नाही म्हणायला नको. व्हॉट यू विल ऑब्झर्व आता हो. ते प्रत्यक्ष दॅट इज दिसणारच ना, काय आहे ते दिसणारच. अँड इव्हेंच्युअली व्हॉट इज देअर फेस ऑफ फॅक्ट्स येतातच समोर ते. आणि असं आहे की जेव्हा आम्ही कुठल्या फील्डमध्ये जातो किंवा तिकडे आमचा फ्रेंड झोन खूप वाढतो, अचानक कुठल्या फील्डमध्ये येऊन गेलो तर आम्ही हँडल कसा करायचा फ्रेंड झोन त्यामुळे. म्हणजे आम्ही समजा कुठे पण गेलो तर फ्रेंड्स आमचे सर्कल खूप मोठे होतात हा. आणि आपोआपच पिकनिक म्हणा किंवा असं वाढत जातात. सो आम्ही आमचे गोलाकडून डिस्ट्रॅक्ट होतात त्या झोनामुळे. सो आम्ही ते कसं बॅलन्स करायचं किंवा तुम्ही कसं केलं होतात? नाही, ॲक्च्युली माझं सांगायला गेलं तर स्टार्टिंग जेव्हा घरात मी आय एम टॉकिंग अबाउट बॅक मेमरीज वेन आय हॅड जॉईन द क्लासेस. तर आय टोल्ड यू दॅट आर क्लासेस आर ट्वाइस अ वीक, बट माय टीचर वुड टेक 4 times in a week. I would go all the 4 days. ओके. Yeah, and there was many occasions would come where our friends would plan some picnic or some outing or some movie or going out on the days which I would have my class. But it was always a no to them and always a yes to class. Not only with friends, even with my family, like if they had a picnic or they were going out or there's some wedding or any ceremony. If it would clash, my preference would be always a class. Even if I would to stay alone at home, I would do that, but I would पण attend त्यांचं the रिॲक्शन group. त्यावेळी काय होतं किंवा ते कसं हँडल It was करायचं? actually very nice. Good. Whatever you want, you do. It would be like that. तेवढं फ्रेंड They force करायचे क्या, you know how friends Oh. are. They will try to हो. pull you. But then how firm you are, that also matters. हा, ओके. आणखी एक भरतनाट्यममध्ये जेव्हा कोणी येतो तेव्हा त्याने कुठल्या कुठल्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी 3 गोल्डन रूल्स म्हटलं तर काय असणार भरतनाट्यमसाठी? 3 golden rules to विचारलं. The first is dedication. You have to be dedicated to this art form. Because actually classical is not everyone's cup of tea. Unless you don't have a certain number of dedication, you can't achieve it. Then basically you have to love what you're doing. And give as much as time as you can. आणखी असा एक प्रश्न होता की एकाच भरतनाट्यम म्हणा कुठल्या फील्डमध्ये पण 100 लोक जॉईन होतात आणि काही 1-2-3% लोकांना सक्सेस होतं. ते कशासाठी आणि कसं होतं? हा, ॲक्च्युली भरतनाट्यम इफ यू गो टू सी ना, जे स्टार्ट करतात ते फिनिश लाईन, दोज हू रीच द फिनिश लाईन, द पर्सेंटेज इज व्हेरी व्हेरी लेस. Yes. म्हणजे इफ आय गिव्ह यू अ कॅल्क्युलेशन, इफ 1000 स्टुडंट्स जॉईन द रेस, देर विल बी ओनली अराउंड 50 to 100 who will reach the finish line.
I can give from my academy, thousands of students have taken admission in my academy, but 25 have reached the finish line. Yes. So now these 25 have reached the finish line, it is because of certain qualities they have in them. Dedication, willingness to give in their best, interest and love for the art form. So that matters a lot. आणखी Normally there's a lot of academics pressure also on the children. You know, normally when they come to 9th, 10th standard, they leave. Then afterwards if they go for science, then they go somewhere else to study. तो ब्रेक होऊनच जातो. पण ज्याला खरं इंटरेस्ट आहे ना, माझ्याकडे माझे स्टुडंट्स आहेत ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन कम्प्लीट करून they finished their post graduation and then they have come, rejoined and given the Arangetra. वा. आणि ऍक्च्युअली एक डेली रुटीन म्हणजे जसं काय काय असतं म्हणजे काय असायला पाहिजे ऍक्च्युअली भरतनाट्यम म्हणजे शिकतात डेली रुटीन मध्ये मिनिमम 1-1.5 तास यू डेडिकेट टू द आर्ट. Any time in the morning, if you have a regular, if you're getting up at 7 o'clock, get up at 6 o'clock. It is possible. It is very easy. Starting, you may find it uncomfortable, but then afterwards, you'll be okay with it. तुमचं डेली रुटीन काय असतं 1 hour. My daily routine is I'm a housewife, so I have my household chores. But whenever I get a chance, I'm always into तुम्ही असं dance. प्लॅन सगळं करून कसं काय ठेवतात का म्हणतात एवढे क्लासेस तुम्ही घेतात एवढे सगळे Actually, classes कसं असतं ना, normally children come in the evening only. The whole morning is for yourself. Because morning it is either school or college, children can't come. If they come in the evenings. So we get the whole morning for ourselves to manage the house, the dance, practice, everything. We get enough of time. And I'm not into any other activity besides this classes. So I get a lot of time. आणखी असं होतं की कुठल्या करिअरमध्ये पण म्हणजे थोडं मोठं पण झालं की इगो येतो सो तुम्ही ते कसं बॅलन्स करतात की बाबा एवढं नॅचरली ग्राउंड टू अर्थ आहात तुम्ही सो कसं म्हणजे माझं विचारता की जनरली जनरली विचारता असा तुम्ही कसे आहात आणि कसं असायला पाहिजे असा प्रश्न आहे जनरली See, ego though, you should never get into that chapter of ego because it will lead you nowhere. It is what you are and how down to earth you are, that attracts people to you. Once your ego is then तू एक barrier उभा करतो ना. होतात, there are people. Means I know people. Like they feel that ते कोणतरी आहेत आपण. We are very great in that field. So there you create a barrier. जे इंटरॅक्शन असायला पाहिजे लोकांबरोबर ते होत नाही. तुम्ही कसे बॅलन्स आहे त्याच्यात मला होतच नाही ऍक्च्युली मला ती कसरत वाटतच नाही. आय एम सेपरेट आहात आय एम व्हेरी नॉर्मल, व्हेरी डाऊन टू अर्थ, व्हेरी अप्रोचेबल. असं एक सहज प्रश्न उठतो की बाबा करिअर जर करायचं असेल भरतनाट्यममध्ये मोठा पण प्रश्न असेल तर हा की कसं करायचं करिअर हाऊ टू बिल्ड करिअर इन भरतनाट्यम. जर समजा स्टुडंटला करिअर करायचं असेल भरतनाट्यममध्ये तर दे शुड आन्सर एक्झाम्स. जसं वी आर अफिलिएटेड टू गांधर्व महाविद्यालय मुंबई. तर त्यांचे एक्झाम्स असतात फ्रॉम लेवल 1 to level 7. म्हणजे पहिली प्रारंभिक असते, त्याच्यानंतर प्रवेशिका प्रथम आणि थर्ड इयर प्रवेशिका पूर्ण ही कम्प्लीट. त्याच्यानंतर 2 वर्ष मध्यमाचे असतात, मध्यमा 1 प्रथम आणि मध्यमा द्वितीय. आणि त्याच्यानंतर विशारद प्रथम आणि विशारद द्वितीय. कमिटी चेंज झाली तर कधी कधी विशारदला 3 वर्ष लागतात. तर हे जे लेवल्स आहेत 1 to 7 लेवल्स ते शुड आन्सर द एक्झाम्स. दरवर्षी एक्झाम्स देऊ शकतात, त्यांना सर्टिफिकेशन त्याचं मिळतं. अँड दॅट सर्टिफिकेशन हॅज अ लॉट ऑफ व्हॅल्यू. लाईक सध्या आता आर्ट अँड कल्चरमध्ये वेकेन्सीज आहेत फॉर भरतनाट्यम टीचर्स. सो मध्यमा पूर्ण जरी केलं असेल देन दे आर गेटिंग ॲज अ म्युझिक ट्रेनर, त्यांना तिकडे एम्प्लॉयमेंट मिळू शकते. आणि विशारद केलं असेल दे गेट ॲज म्युझिक अकंपनिस्ट. मध्यमा पूर्ण त्यांना अकंपनिस्ट म्हणून पोस्ट आहे आणि विशारद पूर्ण जे केले त्यांना म्युझिक मेन ट्रेनर म्हणून त्यांना पोस्ट आहे. सगळं इट इज लाईक अ प्रॉपर गव्हर्नमेंट जॉब विथ प्रॉपर सॅलरी. गव्हर्नमेंट स्केलची जी सॅलरी असते ती त्यांना मिळते. प्रॉपर जर करायचं असेल किती वर्ष लागतं 7 वर्ष कमीत कमी. 7 हो 7 वर्ष कमीत कमी. कारण मध्यमा पूर्ण करायचं असेल तर 14 इयर्स कम्प्लीट पाहिजे आणि विशारदला 18 वर्ष. म्हणजे बाय द टाइम द चाइल्ड इज 18 years old त्यांचं हे सर्टिफिकेशन कम्प्लीट होऊ शकतं. ओके. असं एक प्रश्न आहे की भरतनाट्यममध्ये मोस्टली मुलगी दिसतात, मुलं खूप कमी दिसतात. सो असं कशासाठी फक्त भरतनाट्यम मुलींसाठी आहेच का फक्त मुलं कशा कमी आहेत किंवा काय त्याचं कारण आहे. नाही, नॉर्मली भरतनाट्यम जे असोसिएट गेलं आहे दॅट इज दॅट गर्ल्स, इट्स फॉर गर्ल्स. बट असं काही नाही, मुलं सुद्धा करू शकतात. माझ्या अकॅडमीमध्ये 2 किंवा 3 मुलं होती आणि त्याच्यापैकी 1 पर्सन ही इज ऑलरेडी टीचिंग. आय थिंक तो कला अकॅडमीला शिकवतो. म्हणजे आहे, त्यांना पण करिअर आहे, पण परत इंटरेस्ट फॅक्टर असतं.
मॅडम जर तुमचा आधीच प्रोग्राम झाला होता एप्रिलमध्ये, हो. तर त्यांचा थोडा आम्हाला एक्सपिरियन्स सांगा कसं होतं तो. ॲक्च्युली आता हल्ली आमचा प्रोग्राम 29 आता तुम्ही वाचत असणार कारण की तीच बातमी आहे पेपरमध्ये. आज सुद्धा दैनिक कराडमध्ये आहे, काल गोमांतकमध्ये होती. अरंगेट्रमध्ये 2 मुलींचं अरंगेट्रम होतं, दुर्बा शेट्टी आणि तारिणी प्रभू. So this program was of fun level. You believe it or not, all the viewers, everyone had tears in their eyes when they were watching this particular dance performances. And then one of the parents, they have got some relatives in Australia. तर त्यांना क्लिप्स पाठवली आणि त्यांचं तिकडे कल्चरल हे आहे, संस्था आहे ऑस्ट्रेलियामध्ये. तर त्या संस्थेचे 5 कमिटी मेंबर आहेत. त्यांच्यानी आमचा प्रोग्राम बघितला, काही क्लिप्स बघितले. And they said hats off to your guru and hats off to the performers. We are very, very impressed, and we are asking you all to come and perform over here in Australia. Wow. And we will take care of all the expenses, your visa, your accommodation, your stay, everything we'll take care of. Only come and perform for us here in तुम्ही Australia. जाणार आहे आता. Now let's see, now we'll talk to the parents and we'll see how we can work it out. But Okay. it would be a real great pleasure going there and performing. त्याच्यासाठी मला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. हां, आणि जर मला तर एक वनडे पडण्याच्या अगोदर मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की जे आम्ही यशस्वीने डिस्कस केलं, तुमची जर्नी डिस्कस केली किंवा आता मी हे भरतनाट्यममध्ये थोडे क्वेश्चन मी तुम्हाला विचारले, याच्यातून तुम्हाला कसं वाटले तुम्हाला जे डिस्कशन झालं ते आमच्याबद्दल, जे दोन्ही डिस्कशन झाले त्याबद्दल कसं वाटलं तुम्हाला? ॲक्च्युली मला तुझ्याबद्दल सांगायचं आहे. आताच मी तुझ्याबरोबर बोलत होती, तुझं जे चॅनल आहे युनिक अचिव्हर्स, इट इज आय रिअली लव्ह द कॉन्सेप्ट, लाईक यू आर डुईंग समथिंग, काहीतरी समाजाकडे यू आर रिचिंग द पब्लिक ॲट लार्ज, काहीतरी तू पोचवतो समाजाकडे चांगलं. सो कॉंग्रॅच्युलेशन्स टू यू and I wish you all the very best. And another very interesting thing you told me about you was when I asked you what you're doing academically, you said you're doing Sanskrit. Again, that is something different, something unique again, because rarely you find someone going for Sanskrit. So all the best to you, and I'm sure you'll do great in this field. हां, तुम्हाला In both, in your Sanskrit field as well as in your unique असं achievements. अनेक तुम्हाला सांगायचं आहे की जर फक्त मी फक्त कॅमेरा पुढे दिसतो, पण पाठीमागे खूपशी अशी लोकं आहेत जी मदत करतात आम्हाला की वेगळ्या लोकांना पुढे काढण्यासाठी. जर तुम्ही पण एक आहात त्यासाठी तुम्हाला थँक्यू म्हणतो. No, whatever you're doing, I told you, this is just on the face of. हो. This is different, and what is behind the curtains is different. This may be just 10% and 90% is actually behind the curtains, which you're doing. So hats off to you. थँक्यू मॅम. All the best, and you'll be very successful, Kaushal. येस. Yeah, you'll be very successful. And thanks to Ganesh as well, who is again behind the scenes, but who is doing a very important job for us. Thank you, Ganesh, and thank you, Krishna.